Welcome to Vishal Lonkar Academy. Today we will start physics chapter number first and chapterचं नाव आहे रोटेशनल डायनॅमिक्स. रोटेशनल डायनॅमिक्स. ठीक आहे. न्यू सिलेबस, न्यू चॅप्टर. या चॅप्टरमध्ये आपल्याला जे पॉइंट्स कव्हर करायचे आहेत, फर्स्ट पॉइंट आहेत सर्क्युलर मोशन. ठीक आहे. सर्क्युलर मोशनचे आपल्याला कायनेमॅटिक्स पाहिजेत, डायनॅमिक्स पाहिजेत. नंतर आहे सेंट्रिपिटल फोर्स. सेंट्रिपिटल फोर्स काही जणांना आठवलं असेल, सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे काय असतो. 11th मध्ये झालेलं आहे, आपलं 10th मध्ये पण झालेलं आहे. नेक्स्ट पाहिजे सेंट्रीफ्युगल फोर्स. सेंट्रीफ्युगल फोर्स. नेक्स्ट पॉइंट आहे वेल ऑफ डेथ. वेल ऑफ डेथ याला आपण मौत का कुआं म्हणतो. जत्रेमध्ये वगैरे कधी किंवा सर्कसमध्ये आपण पाहिलं असेल, एक गोल असतो आणि त्या गोलमध्ये बाइक्स फिरत असतात, तर त्याला म्हणतो आपण मौत का कुआं, वेल ऑफ डेथ. नेक्स्ट पॉइंट है जो हमें इस चैप्टर में देखना है वो है बैंकिंग ऑफ रोड्स, और वेरी इंपॉर्टेंट बैंकिंग ऑफ रोड्स. ठीक है, बैंकिंग ऑफ रोड्स. नेक्स्ट है फीसीएम. फीसीएम मतलब वर्टिकल सर्क्युलर मोशन. फीसीएम वर्टिकल सर्क्युलर मोशन. जत्रेमध्ये वगैरे तुम्ही गेला असेल तर ते पाळणे वगैरे असतात, त्या पाळण्याची मोशन असती कशी, फीसीएम वर्टिकल सर्क्युलर मोशन. उसके बाद वर्टिकल सर्क्युलर मोशन. त्याच्यानंतर पाहिजे आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया. मोमेंट ऑफ इनर्शिया इथून आपला रोटेशनल मोशन चॅप्टर चालू होईल. ठीक आहे. नंतर आहे मोमेंट ऑफ अँग्युलर मोमेंटम. अँग्युलर मोमेंटम. नंतर आहे अँग्युलर मोमेंटम. त्याच्यानंतर रेडियस ऑफ गायरेशन. रेडियस ऑफ गायरेशन. थिअरम ऑफ पॅरलॅक्सिस. थिअरम ऑफ पॅरलॅक्सिस. थिअरम ऑफ परपेंडिकुलर ॲक्सिस. ठीक आहे. थिअरम ऑफ परपेंडिकुलर ॲक्सिस एंड रोलिंग मोशन. ये जो पॉइंट्स है, ये वो पॉइंट्स है जो हमें इस चैप्टर में कवर करना है. ठीक आहे. हे ते पॉइंट्स आहे जे आपल्याला या चॅप्टरमध्ये कवर करायचे आहेत. बरं, हा चॅप्टर सुरू करण्याआधी माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की 11th सायन्सचा 2nd नंबरचा चॅप्टर होता मॅथमॅटिकल मेथॉड्स, तो एकदा पहा किंवा एकदा रिवाईज करा, किंवा त्या चॅप्टरची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथे जाऊन तुम्ही तो चॅप्टर एकदा रिवाईज करून पाहू शकता. पण एकदा तो चॅप्टर पहाच. मॅथमॅटिकल मेथॉड्स 11th सायन्स 12 नंबरचा चॅप्टर, 2nd नंबरचा चॅप्टर. पुढचा 3rd नंबरचा पण चॅप्टर होता लॉज ऑफ मोशन, मोशन इन प्लेन. ते पण चॅप्टर एकदा रिवाईज करू शकता. पण ठीक आहे, ते जर वेळ नसेल तुम्हाला तर मॅथमॅटिकल मेथॉड्स एकदा पहाच तुम्ही. ठीक आहे. चला आता सुरू करूयात आपण रोटेशनल डायनॅमिक्स. रोटेशनल डायनॅमिक्समध्ये पहिल्यांदा आपण पाहूयात रोटेशनल मोशन काय असते. व्हॉट इज मीन बाय रोटेशनल मोशन. ठीक आहे, याचं मिनिंग पाहूयात आपण. रोटेशनल मोशन म्हणजे काय असतं. अ रिजिड बॉडी रिव्हॉल्विंग अराउंड इमॅजिनरी ॲक्सिस इज कॉल्ड ॲज रोटेशनल मोशन. रिजिड बॉडी revolving around an imaginary axis, इसको बोलते हैं रोटेशनल मोशन, कॉल्ड एज रोटेशनल मोशन. एखादी रिजिड बॉडी जर इमॅजिनरी ॲक्सिस भोवती किंवा एखाद्या ॲक्सिस भोवती जर रिव्हॉल्व होत असेल तर त्या मोशनला म्हणतो मी रोटेशनल मोशन. रिजिड बॉडी म्हणजे अशी बॉडी, जर मी त्या बॉडीवरती जर एक्सटर्नल फोर्स लावला, फिर मी अप्लाय एक्सटर्नल फोर्स ऑन बॉडी, देन इट्स साइज अँड शेप डज नॉट चेंज.
रिजिड बॉडी म्हणजे अशी बॉडी त्याच्यावरती जर मी एक्सटर्नल फोर्स लावला तर त्याची साईज शेप चेंज होत नाही, त्या बॉडीला म्हणतो मी रिजिड बॉडी. ओके. मग रिजिड बॉडी रिव्हॉल्विंग अराउंड इमॅजिनरी ॲक्सिस कॉल्ड ॲज रोटेशनल मोशन. ठीक आहे. एखादी रिजिड बॉडी जर ॲक्सिस भोवती जर फिरत असेल तर त्याला म्हणतो मी रोटेशनल मोशन. सपोज ही एक रिजिड बॉडी आहे. ठीक आहे. आता ह्या रिजिड बॉडी सपोज हा ॲक्सिस आहे, ह्या ॲक्सिस भोवती मी काय केली, ही रिजिड बॉडी अशी फिरवली. ठीक आहे. ह्या ॲक्सिस भोवती ही रिजिड बॉडी फिरवली तर ह्या बॉडीची मोशन असणार आहे, ती मोशन असणार आहे कशी, रोटेशनल मोशन. ठीक आहे. ही एक रिजिड बॉडी आहे, हा ॲक्सिस आहे आणि ह्या ॲक्सिस भोवती जर ही बॉडी मी फिरवली तर ह्या बॉडीची जी मोशन असणार आहे त्याला म्हणतो आपण रोटेशनल मोशन. ओके. आता पहा, ह्या रिजिड बॉडीला मी या ॲक्सिस भोवती फिरू शकतो, इथं पण ॲक्सिस घेऊ शकतो, या ॲक्सिस भोवती पण अशी बॉडी फिरू शकतो, इथं ॲक्सिस घेऊ शकतो मी, ह्या ॲक्सिस भोवती फिरू शकतो, ह्या पण ॲक्सिस भोवती फिरू शकतो, इथं ॲक्सिस घेऊ शकतो, इथं ॲक्सिस घेऊ शकतो. अशा ह्या बॉडीमध्ये नंबर ऑफ ॲक्सिस असणार आहे आणि त्या नंबर ऑफ ॲक्सिस भोवती मी ही रिजिड बॉडी काय करू शकतो, फिरवू शकतो. ठीक आहे. आता रोटेशनल मोशनचं जर एक्झाम्पल पाहिलं आपण तर एक्झाम्पल आपण सांगू शकतो त्याचं अर्थ रिव्हॉल्विंग अराउंड इट्स सेल्फ, रोटेशनल मोशन. फॅनची मोशन, आपल्या घरामध्ये जो सिलिंग फॅन असतो त्याची मोशन कशी आहे, रोटेशनल मोशन आहे. अजून तो भवरा असतो, भवऱ्याची मोशन कशी आहे, रोटेशनल मोशन आहे. ठीक आहे. आता हे झालं रोटेशनल मोशन. रोटेशनल मोशन समजलं असेल. डायनॅमिक्स मतलब कॉज. रोटेशनल मोशनचा कॉज काय आहे, ठीक आहे, किस कारण रोटेशनल मोशन होता है. रोटेशनल मोशनचं कॉज आहे टॉर्क. टॉर्क मतलब एक प्रकार का फोर्स है. टॉर्क मतलब ऐसा फोर्स इक्वल इन मैग्नीट्यूड बट अपोजिट इन डायरेक्शन, उसको बोलते हैं टॉर्क. इक्वल इन मैग्नीट्यूड बट अपोजिट इन डायरेक्शन, त्याला म्हणतो आपण टॉर्क. आणि या टॉर्कमुळं रोटेशनल मोशन होते. ठीक आहे. रोटेशनल मोशन अँड डायनॅमिक्स. डायनॅमिक्स मतलब कॉज. रोटेशनल मोशनचा कॉज है, कॉज काय है, टॉर्क. ओके. देखो रिजिड बॉडी है, ठीक है, इस ह्या ॲक्सिस भोवती ही रिजिड बॉडी काय होते, फिरते. ठीक आहे. ही रोटेशनल मोशन आहे. ह्या ॲक्सिस भोवती ही रिजिड बॉडी फिरते. आता ही बॉडी नंबर ऑफ पार्टिकल्सने बनलेली आहे. म्हणजे हा ॲक्सिस आहे, इथे पार्टिकल असेल एखादा, या ठिकाणी दुसरा पार्टिकल असेल, या ठिकाणी तिसरा असेल, या ठिकाणी चौथा. असे ह्या रिजिड बॉडीमध्ये नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत. जेव्हा ही रिजिड बॉडी रोटेशनल मोशन करते तेव्हा ह्या रिजिड बॉडीमधला इच अँड एव्हरी पार्टिकल्स, पहा स्टेटमेंट पहा, जेव्हा हा रिजिड बॉडी रोटेशनल मोशनमध्ये फिरते तेव्हा बॉडीमधला प्रत्येक पार्टिकलची जी मोशन होते ती सर्कम्फरन्स भोवती होते. म्हणजे सपोज आत्ता जर रिजिड बॉडी अशी फिरत असेल तर या ठिकाणी एक पार्टिकल आहे, तर त्या पार्टिकलची मोशन अशी होणार आहे, सर्क्युलर मोशन. सपोज मी या ठिकाणचा पार्टिकल घेतला, हा ॲक्सिस असेल, आणि हा जर पार्टिकल घेतला आणि ही जर रिजिड बॉडी मी फिरवली तर ह्या पार्टिकलची मोशन अशी होणार आहे. हा ॲक्सिस असेल आणि हा जर इथं पार्टिकल घेतला, मी कन्सिडर केला हा पार्टिकल, त्या पार्टिकलची मोशन अशी होणार आहे, म्हणजे सर्कम्फरन्स भोवती. हा ॲक्सिस घेतला, ठीक आहे, आणि हा ॲक्सिस घेतला आणि अशी रिजिड बॉडी फिरवली तर हिथला जो पार्टिकल आहे त्याची मोशन अशी होणार आहे. ठीक आहे. म्हणजे जेव्हा एखाद्या रिजिड बॉडीची मोशन रोटेशनल मोशन होते तेव्हा त्याच्यातला इच अँड एव्हरी पार्टिकलची मोशन कशी असते, सर्क्युलर मोशन. ठीक आहे. जेव्हा रिजिड बॉडी रोटेशनल मोशनमध्ये फिरत असते तेव्हा त्या बॉडीमधले जेवढे काही पार्टिकल आहे प्रत्येकाची मोशन कशी असते, सर्क्युलर मोशन. प्रत्येकाचा सर्कम्फरन्स फिरण्याचा मार्ग वेगळा असेल पण प्रत्येकाची मोशन कशी असणार आहे, सर्क्युलर मोशन. ओके. म्हणजे असं कन्सिडर करा की फॅनची मोशन आहे रोटेशनल मोशन, पण फॅनचा जर वर एक पार्टिकल मी कन्सिडर केला, फॅनवरती असं कन्सिडर करा एक माशी बसलेली आहे. ठीक आहे. जेव्हा फॅनची रोटेशनल मोशन असेल तेव्हा त्या माशीची मोशन असणार आहे कशी, सर्क्युलर मोशन. ठीक आहे. तुम्ही त्या माशीकडेच बघत बसला, ठीक आहे, फॅन फिरतोय आणि त्या माशीकडेच पाहत बसला तर त्या माशीची मोशन कशी असणार आहे, सर्क्युलर मोशन. ओके. रोटेशनल मोशन आणि सर्क्युलर मोशन मधला फरक समजला असेल.
सर्क्युलर मोशनची पण आपण डेफिनेशन लिहूयात. सर्क्युलर मोशन, सर्क्युलर मोशनची डेफिनेशन लिहूयात. द मोशन ऑफ पार्टिकल, द मोशन ऑफ पार्टिकल revolving around the circumference of circle, circumference of circle called as circular motion, called as circular motion. Okay, the motion of particle revolving around the circumference of सर्कल इज कॉल्ड ॲज सर्क्युलर मोशन. ठीक आहे, आजचं फर्स्ट लेक्चर आहे. थोडासा माझा स्पीड सावकाश असेल, स्लो चाललो असेल आपण. ठीक आहे, पण या कन्सेप्ट तुमच्या पहिल्यांदा क्लिअर झाल्या पाहिजे. ठीक आहे, रोटेशनल मोशन आणि सर्क्युलर मोशन मधला फरक समजला असेल. जेव्हा रोटेशनल मोशन येते तेव्हा काय येते, बॉडी, आणि सर्क्युलर मोशन म्हणलं की काय असतो, पार्टिकल. व्हेन अर्थ रिव्हॉल्विंग अराउंड इट सेल्फ, अर्थ ॲक्ट ॲज बॉडी. जेव्हा पृथ्वी स्वतःभोवती फिरते तेव्हा पृथ्वी एक बॉडी असते. पण जेव्हा अर्थ रिव्हॉल्विंग अराउंड सन तेव्हा अर्थ ॲक्ट ॲज पार्टिकल. कारण अर्थच्या साईजपेक्षा अर्थ ज्या सर्कमफरन्स भोवती फिरते तो सर्कमफरन्स खूप मोठा असतो कम्पेअर टू साईज ऑफ अर्थ. त्यामुळं अर्थला आपण कन्सिडर करतो ॲक्ट ॲज पार्टिकल जेव्हा अर्थ सनभोवती फिरते. ठीक आहे, जसं फॅनची मोशन कशी आहे, रोटेशनल मोशन. पण फॅनवरती जर माशी बसले तर फॅन, त्या माशीची मोशन कशी असणार आहे, सर्क्युलर मोशन. ओके, मी जर या पॉईंटपासून आय एम स्टार्टिंग पॉईंट, मी ए पासून पॉईंट बी पर्यंत जर चालत आलो तर मी काय असणार आहे, बॉडी. पण मी जेव्हा पुण्याहून सोलापूरला जाईल किंवा पुण्याहून मुंबईला जाईल तेव्हा मी काय असणार आहे, पार्टिकल. इथपासून इथपर्यंत चालत आलो तर मी काय असणार आहे, बॉडी. कारण माझ्या साईज हाईटपेक्षा ही साईज काय आहे, खूप कमी आहे. त्यामुळे मी काय असणार आहे, बॉडी. पण जेव्हा मी पुण्याहून मुंबईला जाईल तेव्हा माझ्या साईजपेक्षा ते डिस्टन्स जास्त असणार आहे. त्यामुळे मी काय असणार आहे, पार्टिकल. ठीक आहे, जेव्हा एखादी बॉडी, रिजिड बॉडी रोटेशनल मोशन करत असते तेव्हा त्या बॉडीमधले जेवढे काही नंबर ऑफ पार्टिकल्स आहे सगळ्या पार्टिकलची मोशन कशी असते, सर्क्युलर मोशन. ओके, मग आता रोटेशनल मोशनचा स्टडी करण्याआधी आपल्याला स्टडी करावा लागेल कशाचा, सर्क्युलर मोशनचा. लेट स्टार्ट सर्क्युलर मोशन. सर्क्युलर मोशन, सर्क्युलर मोशनचे एक्झाम्पल काय सांगता येतील. आत्ताच मी सांगितले अर्थ रिव्हॉल्विंग अराउंड सन, सर्क्युलर मोशन. इलेक्ट्रॉन रिव्हॉल्विंग अराउंड न्यूक्लियस, न्यूक्लियस भोवती इलेक्ट्रॉन फिरत असतो त्याची पण मोशन कशी आहे, सर्क्युलर मोशन. एका दोरीला मी दगड बांधला आणि तो दगड फिरवतोय मी, तर त्या दगडाची मोशन पण कशी असणार आहे, सर्क्युलर मोशन. तर हे झाले एक्झाम्पल कशाचे, सर्क्युलर मोशनचे. ठीक आहे, असं करा, असं कन्सिडर करा, हा एक सर्कमफरन्स आहे आणि ठीक आहे, सर्कमफरन्स भोवती हा पार्टिकल काय होतोय, फिरतोय. ह्या सर्कमफरन्स भोवती हा पार्टिकल फिरतोय, तर या पार्टिकलची मोशन असणार आहे सर्क्युलर मोशन. ठीक आहे, मग आता आपल्याला सर्क्युलर मोशनचे कायनेमॅटिक्स पाहिजेत. कायनेमॅटिक्स, कायनेमॅटिक्स मतलब कौन कौन से टर्म उसमें इन्वॉल्व आहे. ठीक आहे, सर्क्युलर मोशनमध्ये एखादा पार्टिकल जर सर्कमफरन्स भोवती फिरत असेल तर त्याची जी मोशन आहे त्याला म्हणतो आपण सर्क्युलर मोशन. तर सर्क्युलर मोशनचे आपल्याला कायनेमॅटिक्स पाहिजेत. आता याचे कायनेमॅटिक्स कोणते आहेत, अँग्युलर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर डिस्प्लेसमेंट आहे, अँग्युलर व्हेलोसिटी आहे, अँग्युलर ॲक्सलरेशन आहे. ओके, सर्क्युलर मोशन पाहण्याआधी आपल्याला माहिती कशाची आहे, लिनियर मोशनची. मग आता पहिल्यांदा आपण लिनियर मोशन पाहूयात. लिनियर मोशन, ठीक आहे, कारण लिनियर मोशन आपण शिकलेलो आहे, 10th मध्ये शिकलो असेल, 11th मध्ये शिकलो असेल. ठीक आहे, लिनियर मोशन म्हणजे एखादा ए या ठिकाणी एक पार्टिकल आहे,
याच्यावरती जर मी फोर्स लावला तर तो पार्टिकल बी या ठिकाणी आला, ठीक आहे, तो पार्टिकल बी या ठिकाणी आला. हे वरती मी फोर्स लावला तर तो बी या ठिकाणी आला. पहा सर, लिनियर मोशनचं कॉज आहे काय? फोर्स. फोर्समुळे काय होती? लिनियर मोशन होते. ए वरती मी फोर्स लावला, पार्टिकल ए या ठिकाणी असताना मी त्याच्यावरती फोर्स लावला तर तो बी या ठिकाणी गेला, म्हणजेच त्याच्यामध्ये काय झालं? डिस्प्लेसमेंट झालं. आणि डिस्प्लेसमेंट लिनियर मोशनमध्ये आपण डिस्प्लेसमेंट डिनोट करतो यस ने, लेटर यस ने. यस म्हणजे डिस्प्लेसमेंट. कोणसा डिस्प्लेसमेंट? लिनियर डिस्प्लेसमेंट. आणि डिस्प्लेसमेंट ही वेक्टर क्वांटिटी आहे. इट्स रिक्वायर्ड मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन. परत एकदा सांगतो मी, 11th सायन्सचा फिजिक्समधला सेकंड चॅप्टर जो आहे मॅथमॅटिकल मेथड, तो एकदा पहा. डिस्प्लेसमेंट हे वेक्टर क्वांटिटी, इट्स रिक्वायर्ड मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन. आता ए पासून बी पर्यंत जाण्यासाठी त्याला काहीतरी वेळ लागणार आहे, टाइम लागणार आहे. आणि रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड ॲज व्हेलोसिटी. जसं आपलं स्पीड असतं, स्पीड इज स्केलर क्वांटिटी, इट डज नॉट रिक्वायर्ड डायरेक्शन. ठीक आहे, म्हणजे मी जर म्हणलो मी 40 किलोमीटर पर स्पीडने चाललोय, 40 किलोमीटर पर हवरच्या स्पीडने चाललोय, कुठे चाललाय माहिती नाही, मग स्पीड हे काय आहे? स्केलर क्वांटिटी आहे. पण जेव्हा आपण व्हेलोसिटी म्हणतो तेव्हा काय येते? त्याच्यामध्ये डायरेक्शन पण येते. मी 40 किलोमीटर पर हवरच्या स्पीडने पुण्याहून मुंबईला चाललोय, आता काय आली? डायरेक्शन आली. मग ही काय झाली? व्हेलोसिटी. रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड ॲज व्हेलोसिटी, लिनियर व्हेलोसिटी. आणि व्हेलोसिटी पण काय आहे? वेक्टर क्वांटिटी. व्हेलोसिटीचं आता ते युनिट वगैरे माहिती असेल तुम्हाला, मीटर पर सेकंद. अँड रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड ॲज ॲक्सलरेशन. जेव्हा व्हेलोसिटीमध्ये चेंज होतो तेव्हा काय होतं? ॲक्सलरेशन. ॲक्सलरेशन इज ऑल्सो वेक्टर क्वांटिटी, इट्स रिक्वायर्ड मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन. ठीक आहे, ह्या 3 गोष्टी आपल्याला माहिती आहे. ह्याच्यावरून आपण 3 कायनेमॅटिक इक्वेशन तयार केले होते, न्यूटन्स 3 कायनेमॅटिक इक्वेशन. फर्स्ट होतं फी इज इक्वल टू यू प्लस ए टी. फी म्हणजे फायनल व्हेलोसिटी, यू म्हणजे इनिशियल व्हेलोसिटी, ए म्हणजे ॲक्सलरेशन, टी म्हणजे टाईम. सेकंड होतं एस इज इक्वल टू यू टी प्लस हाफ ए टी स्क्वेअर. आणि थर्ड कायनेमॅटिक इक्वेशन होतं फी स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2as. हे तुम्हाला माहिती असतीलच. आता आपण 12th सायन्सला आहे आणि फिजिक्स शिकतोय, तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. आणि नसेल तर आत्ताही आपल्याकडे वेळ आहे, आर्ट्सला जाऊ शकता तुम्ही, 11th सायन्स सोडायचं आणि आर्ट्सला घेऊ शकता ॲडमिशन. हे 3 कायनेमॅटिक इक्वेशन आहे आणि ह्याला काय म्हणतो आपण? कायनेमॅटिक्स ऑफ लिनियर मोशन. ठीक आहे, आता पहा या ठिकाणी ॲक्सलरेशन ही वेक्टर क्वांटिटी, इट्स रिक्वायर्ड ॲज मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन. आणि ॲक्सलरेशन कधी होणार आहे? जेव्हा व्हेलोसिटी चेंज होते तेव्हा ॲक्सलरेशन होतं. जेव्हा व्हेलोसिटी चेंज होते तेव्हा ॲक्सलरेशन होतं. आणि व्हेलोसिटी 2 कारणाने चेंज होते, एकतर त्याची मॅग्निट्यूड चेंज झाली किंवा डायरेक्शन चेंज झाली की व्हेलोसिटी चेंज होते. म्हणजे असं कन्सिडर करा, तुम्ही रस्त्याने चाललात तुमच्या सायकलवरती, ठीक आहे, तुमच्या सायकलचं स्पीड कॉन्स्टंट आहे, एका स्पीडने चाललाय, म्हणजे व्हेलोसिटीचे मॅग्निट्यूड काय आहे? कॉन्स्टंट, स्पीड कॉन्स्टंट आहे. पण डिरेक्शन चेंज केली तुम्ही, म्हणजेच व्हेलोसिटी चेंज झाली. आणि व्हेलोसिटी चेंज झाली म्हणजेच काय झालं? ॲक्सलरेशन झालं. ओके, जरी तुमची व्हेलोसिटीची मॅग्निट्यूड म्हणजे स्पीड जरी कॉन्स्टंट असेल तरी तुम्ही डायरेक्शन चेंज केली, आणि डायरेक्शन चेंज केली म्हणजेच काय झालं? ॲक्सलरेशन झालं. आता असं कन्सिडर करा की तुम्ही एकाच डिरेक्शनने चाललाय, तुम्हाला काही पुढे डायरेक्शन वगैरे चेंज नाही केली, एकाच डिरेक्शनने चाललाय, पण तुम्ही पॅन्डल मारून तुमच्या सायकलचं स्पीड काय केलं? इन्क्रीज केलं. म्हणजेच व्हेलोसिटीची मॅग्निट्यूड काय झाली? इन्क्रीज झाली. आणि जरी मॅग्निट्यूड इन्क्रीज झाली तरी काय होणार आहे? ॲक्सलरेशन होणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, तर ॲक्सलरेशन कधी होतं? व्हेलोसिटी चेंज झाली तर. आणि व्हेलोसिटी चेंज कधी होते? एकतर मॅग्निट्यूड चेंज झाली तरी ॲक्सलरेशन होतं, व्हेलोसिटी चेंज होते. आणि सेकंड
डायरेक्शन चेंज झाली तरी व्हेलोसिटी चेंज होते, म्हणजेच काय होतं, ॲक्सेलरेशन होतं. ठीक आहे, हे झालं आपलं लिनियर मोशनचं. आपल्याला काय शिकायचं आहे, सर्क्युलर मोशन. असं कन्सिडर करा की मी एक दगड घेतलाय, त्या दगडाला एक दोरी बांधली आणि तो दगड मी सर्क्युलर मोशनमध्ये फिरवतोय. ठीक आहे, आत्ता तो दगड ए या पॉईंटपाशी होता, काय वेळाने तो बी या ठिकाणी गेला आणि ओ हा काय ओरिजिन. ओ टू ए हे डिस्टन्स आहे ना, ह्याला म्हणतो आपण रेडियस वेक्टर, कॉल्ड ॲज रेडियस वेक्टर, आर बार रेडियस वेक्टर. हा काय एक वेक्टर आहे, त्याचे मॅग्निट्यूड म्हणजे हे आणि डायरेक्शन अवे फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल. ह्याचे डायरेक्शन, रेडियस वेक्टरचे डायरेक्शन काय आहे, अवे फ्रॉम सेंटर ऑफ सर्कल. लक्षात ठेवायचे, रेडियस वेक्टरचे डायरेक्शन काय आहे, अवे फ्रॉम सेंटर ऑफ सर्कल. आणि इट रेडियस वेक्टरचं काम काय, तो काय करतो, त्या पार्टिकलची पोझिशन दाखवतो. तो पार्टिकल कुठे आहे त्याची काय करतो, तो पोझिशन दाखवतो. सपोज मी हा दगड सर्क्युलर मोशनमध्ये फिरवतोय, आत्ता तो ए या ठिकाणी आहे, ॲट इन्स्टंट टाइम टी मध्ये तो बी या ठिकाणी गेला. आता रेडियस वेक्टर पण चेंज होणार, कारण रेडियस वेक्टरची आत्ता डायरेक्शन होती ही, आत्ता झाली ही. मॅग्निट्यूड जरी सेम असली तरी रेडियस वेक्टरची डायरेक्शन काय झाली, चेंज झाली. आणि त्या रेडियस वेक्टरने सेंटरशी अँगल क्रिएट केला थिटा, अँड दिस अँगल थिटा इज कॉल्ड ॲज अँग्युलर डिस्प्लेसमेंट. अँगल ट्रेस बाय द रेडियस वेक्टर ॲट सेंटर ऑफ सर्कल इट कॉल्ड ॲज अँग्युलर डिस्प्लेसमेंट. ठीक आहे, हा जर दगड फिरत असेल सर्क्युलर मोशनमध्ये तर हा रेडियस वेक्टर सेंटरशी काय करणार आहे, एक अँगल क्रिएट करणार आहे, त्यालाच म्हणतो आपण काय, अँग्युलर डिस्प्लेसमेंट. किंवा आपलं घड्याळ असतं, घरामध्ये घड्याळ लावलेलं असतं, इथं 12 असणार आहे, इथे किती असणार, 1 असेल, 2 असेल, 3 असेल. हा सेकंड काटा आहे, आत्ता 12 वरती होता, नंतर काय 3 वरती गेला, तर त्यांनी हे काय केलं, अँग्युलर डिस्प्लेसमेंट कव्हर केलं. सेंटरशी काय केलं, अँग्युलर डिस्प्लेसमेंट. ठीक आहे, आता 12 पासून 3 वरती गेला, म्हणजेच किती अँगल कव्हर केला, 90 डिग्री. आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंटचं युनिट आहे रेडियन. अँग्युलर डिस्प्लेसमेंटचं युनिट आहे रेडियन. मग तुम्हाला माहिती असेल 90 डिग्री म्हणजे किती रेडियन, 90 डिग्री म्हणजेच π/2 रेडियन. ओके, अँगल ट्रेस बाय द रेडियस वेक्टर ॲट द सेंटर ऑफ सर्कल इज कॉल्ड ॲज अँग्युलर डिस्प्लेसमेंट. आता अँग्युलर डिस्प्लेसमेंटची ही झाली मॅग्निट्यूड, जी कशामध्ये असणार आहे, रेडियनमध्ये. पण अँग्युलर डिस्प्लेसमेंट हे काय, वेक्टर आहे. वेक्टर आहे, वेक्टर म्हणजेच त्याला काय असणार आहे, मॅग्निट्यूड तर समजले आपण, त्याने किती अँगल ट्रेस केला, पण त्याच्याकडे डायरेक्शन पण असणार आहे. आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंटची आपण डायरेक्शन राईट हँड थंब रूलने फाइंड करतो. राईट हँड थंब रूलने, राईट हँड थंब रूल. ठीक आहे, राईट हँड थंब रूल काय सांगतो, इमॅजिन दॅट ॲक्सिस ऑफ रोटेशन टू बी हेल्ड इन युअर राईट हँड with curled fingers give the direction of particle, then outstretched thumbs gives the direction of angular displacement. समजलं नसेल काय, ठीक आहे. पहा, एक इमॅजिनरी ॲक्सिस आहे आणि ॲक्सिस भोवती हा पार्टिकल फिरतोय. पार्टिकल फिरतोय म्हणजेच तो ह्या ॲक्सिस भोवती काय करतोय, काहीतरी अँगल क्रिएट करतोय. ठीक आहे, हा ॲक्सिस आहे, आत्ता हा पार्टिकल या ठिकाणी आहे, तो फिरत फिरत या ठिकाणी गेला, म्हणजेच त्यांनी हा काय केला, अँगल सेंटरशी कव्हर केला, म्हणजेच अँग्युलर डिस्प्लेसमेंट काहीतरी त्याच्यामध्ये प्रोड्यूस झालं. तर त्या अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन आपण राईट हँड थंब रूलने काढतो. राईट हँड थंब रूल काय सांगतो, इमॅजिन दॅट ॲक्सिस ऑफ रोटेशन टू बी हेल्ड इन युअर राईट हँड विथ कर्ल्ड फिंगर गिव्स द डायरेक्शन ऑफ पार्टिकल, देन आउटस्ट्रेच्ड थंब गिव्स द डायरेक्शन ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट. ठीक आहे, आत्ता पार्टिकलची डायरेक्शन ही आहे, मग आपण राईट हँड थंब रूल वापरला तर ही पार्टिकलची डायरेक्शन आणि ही झाली अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन. आता सपोज अँग्युलर डिस्प्लेसमेंट हा पार्टिकल असा फिरतोय. ठीक आहे, तर राईट हँड थंब रूल यूज केला तर आत्ता पार्टिकलची डायरेक्शन ही झाली, तर अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन झाली डाऊनवर्ड. ठीक आहे,
थोडंसं तुमचं कन्फ्युजन होईल. पार्टिकल असा फिरतोय, ठीक है, ऐसा घूम रहा है पार्टिकल गोल गोल. अब ये पार्टिकल इस पोजीशन पर है, कुछ देर बाद इस पोजीशन पे गया, तो एंगुलर डिस्प्लेसमेंट ऐसा हो गया, ठीक है. तो फिर उसके डायरेक्शन ऊपर कैसे? राइट हैंड थंब रूल में थंब है जो सेन्स दिखाता है, ठीक आहे. राईट हँड थंब रूलमध्ये हा जो थंब आहे तो काय दाखवतो? सेन्स. म्हणजे जर थंब आउटस्ट्रेच असेल, अपवर्ड असेल, तर अँग्युलर डिस्प्लेसमेंट अँटी क्लॉकवाईज, आणि थंब जर डाऊनवर्ड असेल तर अँग्युलर डिस्प्लेसमेंट कुठे असणार आहे? क्लॉकवाईज. म्हणजे पहा, असं पहा, असं एक पार्टिकल आहे आणि हा ॲक्सिस आहे, ठीक आहे. आत्ता अँग्युलर डिस्प्लेसमेंट असं आहे, सॉरी पार्टिकल असा मूव्ह होतोय, हा ॲक्सिस आहे, ॲक्सिस भोवती तो पार्टिकल फिरतोय. राईट हँड थंब रोल यूज करा. हा तुमचा थंब पार्टिकलची डायरेक्शन, तर थंब पुढे झाला आउटवर्ड. आउटवर्ड म्हणजेच अँटी क्लॉकवाईज, अशी अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन असणार आहे. म्हणजे इथे पार्टिकल होता तो या ठिकाणी गेला, तर ही झाली अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन. ओके. पण आता कन्सिडर करा की पार्टिकल असा मूव्ह होतोय, तर हा झाला ॲक्सिस, ही झाली डायरेक्शन पार्टिकलची. थंब कुठे गेला? डाऊनवर्ड, थंब आतमधल्या साईडला गेला. आतमधल्या साईडला म्हणजेच आता अँग्युलर डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन झाली ही. म्हणजे लक्षात ठेवायचं, जर थंब अपवर्ड असेल, अपवर्ड किंवा आउटवर्ड असेल, तर अँग्युलर डिस्प्लेसमेंट अँटी क्लॉकवाईज, आणि थंब जर डाऊनवर्ड असेल किंवा इनवर्ड असेल तर अँग्युलर डिस्प्लेसमेंट काय असणार आहे? क्लॉकवाईज. ओके. डायरेक्शन कशी काढायची अँग्युलर डिस्प्लेसमेंटची समजलं. अँग्युलर डिस्प्लेसमेंट असेल किंवा अँग्युलर व्हेलोसिटी असेल, त्याची डायरेक्शन आपण राईट हँड थंब रूलनेच फाइंड करतो, ठीक है. एंगुलर डिस्प्लेसमेंट के बाद थे एंगुलर वेलोसिटी, लीनियर वेलोसिटी, एंगुलर वेलोसिटी. एंगुलर वेलोसिटी मीन्स rate of change of angular displacement with respect to time is called as angular velocity. Rate of change of angular displacement with respect to time is called as angular velocity. मतलब ठीक है, ये पार्टिकल है पॉइंट ए पोजिशन, ठीक है, पार्टिकल ए या पोजिशनला आहे, तो बी या ठिकाणी गेला, तर तेवढा अँगल त्यांनी क्रिएट केला. तर तो अँगल क्रिएट करण्यासाठी त्याला किती वेळ लागला, म्हणजेच अँग्युलर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम इट्स कॉल्ड एज अँग्युलर व्हेलोसिटी. ओके. आणि पुढे असणारे अँग्युलर डिस्प्लेसमेंट आपण डिनोट करतो कशाने? ओमेगाने. आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज ऑल्सो व्हेक्टर क्वांटिटी, त्याची पण डायरेक्शन आपण राईट हँड थंब रूलने फाइंड करतो. आणि त्याचं युनिट असणार आहे, अँग्युलर डिस्प्लेसमेंटचं युनिट रेडियन, तर अँग्युलर व्हेलोसिटीचं युनिट असणार आहे रेडियन पर सेकंद. ओके. नंतर आहे अँग्युलर ॲक्सेलरेशन, अल्फाने दाखवतो आपण. रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर व्हेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड एज अँग्युलर ॲक्सेलरेशन. इट्स कॉल्ड एज अँग्युलर ॲक्सेलरेशन. अँग्युलर ॲक्सेलरेशन इज ऑल्सो वेक्टर क्वांटिटी, ठीक है. Rate of change of angular velocity with respect to time is called as angular acceleration, and it is denoted by letter alpha. ठीक है. आता जर अँग्युलर व्हेलोसिटीचं स्पीड मॅग्निट्यूड जर इन्क्रीज झालं तर अँग्युलर ॲक्सेलरेशनची डायरेक्शन तीच असती जी अँग्युलर व्हेलोसिटीची आहे. पण जर अँग्युलर व्हेलोसिटीची मॅग्निट्यूड डिक्रीज झाली, म्हणजे स्पीड काय होतं? कमी होत गेलं, तर अँग्युलर ॲक्सेलरेशनची डायरेक्शन कुठे असते? अपोजिट टू द अँग्युलर व्हेलोसिटी. ठीक आहे. हे झाले आपले कायनेमॅटिक्स कशाचे? सर्क्युलर मोशनचे. ठीक आहे. आता इथं लक्षात ठेवायचं, रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर व्हेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम इज कॉल्ड एज अँग्युलर ॲक्सेलरेशन. जर अँग्युलर व्हेलोसिटी चेंज झाली तर अँग्युलर ॲक्सेलरेशन होणार आहे. आणि अँग्युलर व्हेलोसिटी कशी चेंज होऊ शकते? एकतर डायरेक्शन चेंज झाल्यामुळे किंवा
मॅग्निट्यूड स्पीड चेंज झाल्यामुळे अँग्युलर व्हेलोसिटी चेंज होऊ शकते. नेक्स्ट पॉइंट है हमारा सर्कुलर मोशन हो गया. नेक्स्ट पॉइंट है यूनिफॉर्म सर्कुलर मोशन. यूनिफॉर्म सर्कुलर मोशन. यूनिफॉर्म सर्कुलर मोशन, इसको हम यूसीएम भी बोलते हैं. यूसीएम यूनिफॉर्म सर्कुलर मोशन. यूसीएम यूनिफॉर्म मतलब कांस्टेंट एंड सर्कुलर मोशन तो देखा है हमने. द मोशन ऑफ पार्टिकल रिवॉल्विंग अराउंड द सर्कम्फरेंस ऑफ सर्कल विथ कांस्टेंट स्पीड इट्स कॉल्ड एज यूसीएम. द मोशन ऑफ पार्टिकल along the circumference of circle with constant speed it's called as UCM. The motion of particle along the circumference of circle called as UCM. ठीक आहे. जर एखादा पार्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये जर कॉन्स्टंट स्पीडने फिरत असेल तर त्या पार्टिकलची मोशन मी म्हणतो कशी आहे, यूसीएम, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. म्हणजे सपोज मी एक दगड घेतला आणि तो दगड एका कॉन्स्टंट स्पीडने फिरतोय किंवा फॅनचं तुम्ही स्पीड ठेवलं 5 वरती ठेवलं तर त्या फॅनची मोशन रोटेशनल असणार आहे. पण फॅनवरती जर कोणता पार्टिकल धरला मी कन्सिडर केला तर त्या पार्टिकलची मोशन कशी असणार आहे, यूसीएम, कॉन्स्टंट स्पीडने तो फिरतोय. ठीक आहे. आता पार्टिकल ए या ठिकाणी आहे, नंतर काही वेळाने बी या ठिकाणी जाणार आहे, नंतर काही वेळाने सी या ठिकाणी जाणार आहे, नंतर काही वेळाने डी या ठिकाणी जाणार आहे. ठीक आहे. तर आता पहा याच्यामध्ये काय पाहिजे आपल्याला, यामध्ये आपल्याला एक पॉईंट पाहिजे आहे कोणता, रॅडियल ॲक्सलरेशन. रॅडियल ॲक्सलरेशन त्यालाच आपण म्हणतो सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन. सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन. ठीक आहे. रॅडियल ॲक्सलरेशन. आता काय असतं रॅडियल ॲक्सलरेशन पहा. सपोज हा पार्टिकल एका कॉन्स्टंट स्पीडमध्ये सर्क्युलर मोशनमध्ये फिरतोय. ठीक आहे. आत्ता ए या ठिकाणी तो पार्टिकल असताना जर मी दगड फिरवतोय हा दोरीला बांधून, ए या ठिकाणी जर दोरी कट झाली, तुटली तर तो पार्टिकल स्ट्रेट जाणार आहे असा. त्याची स्पीड सेम आहे, एका स्पीडने फिरतोय तो. बी या ठिकाणी दोरी तुटली तर तो असं जाणार आहे. सी या ठिकाणी जर दोरी तुटली तर तो असा पार्टिकल जाणार आहे. आणि डी या ठिकाणी जर दोरी कट झाली तर तो असा जाईल. इथे पॉईंट ई असेल, इथे एफ असेल, जी असेल, असे नंबर ऑफ पॉईंट्स आहेत. प्रत्येक पॉईंटला कोणत्याही पॉईंटला जर दोरी कट झाली तर तो पार्टिकलची दिशा काय असणार आहे, डायरेक्शन काय असणार आहे, वेगळी असणार आहे, डिफरंट असणार आहे. किंवा असं कन्सिडर करा एका स्मॉल टाईम इंटरव्हलसाठी त्या पार्टिकलकडे काहीतरी काय असणार आहे, लिनियर व्हेलोसिटी असणार आहे. एका स्मॉल टाईम इंटरव्हलसाठी त्या पार्टिकलकडे काय असणार आहे, लिनियर व्हेलोसिटी असणार आहे. म्हणजे तो स्ट्रेट जाणार आहे एका स्मॉल टाईम इंटरव्हलसाठी. आता जी लिनियर व्हेलोसिटी असणार आहे त्या पार्टिकलकडे एका स्मॉल टाईम इंटरव्हलसाठी त्यालाच आपण म्हणतो टँजेन्शियल व्हेलोसिटी. टँजेन्शियल व्हेलोसिटी. आता टँजेन्शियल का म्हणतोय, कारण ती काय आहे, टँजेन्शियल आहे, म्हणून त्याला म्हणतो आपण टँजेन्शियल व्हेलोसिटी किंवा त्यालाच लिनियर व्हेलोसिटी म्हणतो. आता प्रत्येक पॉईंटला त्या लिनियर व्हेलोसिटीची डायरेक्शन काय डिफरंट आहे. या ठिकाणी ए या ठिकाणी असताना अशी डायरेक्शन आहे, बी या ठिकाणी अशी डायरेक्शन आहे, सी या ठिकाणी अशी डायरेक्शन आहे आणि डी या ठिकाणी काय आहे, डायरेक्शन डिफरंट आहे. म्हणजे याच्यामध्ये प्रत्येक पॉईंटला त्याची डायरेक्शन काय आहे, डिफरंट आहे. म्हणजेच व्हेलोसिटी काय होते, चेंज होते. जरी हा पार्टिकल कॉन्स्टंट स्पीडने फिरत असेल तरी त्याची डायरेक्शन प्रत्येक पॉईंटला चेंज होते. आणि डायरेक्शन चेंज झाली म्हणजेच व्हेलोसिटी चेंज होते. आणि व्हेलोसिटी चेंज झाली म्हणजेच मी सांगितलं तुम्हाला काय होणार आहे, ॲक्सलरेशन होणार आहे. म्हणजे मग कशी मी एक्झाम्पल दिलं, तुम्ही सायकलवरती एका कॉन्स्टंट स्पीडने चाललाय,
पण हँडल वळवला तुम्ही म्हणजेच डायरेक्शन चेंज केली तर काय होणार आहे, ॲक्सेलरेशन होणार आहे. तसंच इथे प्रत्येक पॉईंटला व्हेलोसिटीची डायरेक्शन काय आहे, कंटिन्युअसली चेंज होते, म्हणून हे काय ॲक्सलरेटेड मोशन आहे. म्हणून आपण असं पण म्हणतो की UCM इज ॲक्सलरेटेड मोशन. UCM इज ॲक्सलरेटेड मोशन. Why UCM is accelerated motion? In UCM, magnitude of velocity is constant किंवा particle revolving around the circumference of circle with constant speed, but direction of particle changes continuously. Therefore, velocity changes and velocity change झाली म्हणजेच तो काय होतं, याचं acceleration होतं. म्हणून UCM हे काय accelerated motion आहे, जरी त्याची एका स्पीडमध्ये फिरत असला तरी. UCMच नाही, जगातली कोणतीही मोशन घ्या पण तो कशी पाहिजे, सर्क्युलर मोशन असेल. मग ती UCM असेल किंवा नॉन UCM असेल, पण तरी ती काय असणार आहे, ॲक्सलरेटेड असणार आहे. कारण का, त्याची डायरेक्शन काय होते, कंटिन्युअसली चेंज होते ते. आणि जर डायरेक्शन चेंज होत असेल आणि त्याच्यामुळं काय होणार आहे, ॲक्सलरेशन होणार आहे. आणि ते जे ॲक्सलरेशन असतं त्याला म्हणतो आपण रॅडियल ॲक्सलरेशन. रॅडियल ॲक्सलरेशन का म्हणतो, कारण त्या ॲक्सलरेशनची डायरेक्शन असते along the radius and directed towards the center of circle. लक्षात ठेवायचं, रेडियल ॲक्सलरेशनची डायरेक्शन कशी असते, अलॉंग द रेडियस. म्हणजे आत्ता इथं तो पार्टिकल असेल तर त्याची डायरेक्शन असेल अलॉंग द रेडियसवरती आणि डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ सर्कल, सेंटरच्या बाजूने असते. म्हणून आपण रॅडियल ॲक्सलरेशनलाच म्हणतो काय, सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन. रॅडियल ॲक्सलरेशनलाच आपण सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन म्हणतो. पार्टिकल ए या ठिकाणी असेल तर त्याची डायरेक्शन अशी असणार आहे, पार्टिकल बी या ठिकाणी आला तर त्याची डायरेक्शन या रेडियसवरती असणार आहे, या फॅक्टरवरती, रेडियस फॅक्टरवरती, आणि अलॉंग द रेडियस अँड टुवर्ड द सेंटर ऑफ सर्कल. ठीक आहे, डायरेक्शन कळाली रेडियल ॲक्सलरेशनची. आता त्याची मॅग्निट्यूड काय असते, त्याची मॅग्निट्यूड असते रेडियल ॲक्सलरेशनची. रेडियल ॲक्सलरेशन आपण असं दाखवतो, त्यालाच आपण सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन म्हणतो. आणि त्याची मॅग्निट्यूड असते -ω² r², -ω² r². हे काय त्याची, हा त्याचा व्हेक्टर फॉर्म झाला, व्हेक्टर फॉर्म कशाचा, रेडियल ॲक्सलरेशनचा, -ω² r. आणि त्याची मॅग्निट्यूड जर पाहिली आपण रेडियल ॲक्सलरेशनची तर ω² r. आता इथं निगेटिव्ह साईन काय आहे बरं व्हेक्टर फॉर्ममध्ये, तिथं निगेटिव्ह साईन यासाठी आहे कारण रेडियस व्हेक्टरची डायरेक्शन असते अवे फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल, अवे फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल, आणि रेडियल ॲक्सलरेशनची डायरेक्शन असते टुवर्ड द सेंटर ऑफ सर्कल. मग रेडियस व्हेक्टर आणि रेडियल ॲक्सलरेशनची डायरेक्शन एकमेकाला काय झाली, अपोजिट, म्हणून इथं साईन काय निगेटिव्ह, लक्षात ठेवायचं. ही झाली त्याची मॅग्निट्यूड ω² r. ठीक आहे. आत्ता एक गोष्ट सांगायची राहिली, जेव्हा पार्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये फिरत असतो तेव्हा त्याच्याकडे काय असते, व्हेलोसिटी असते, लिनियर व्हेलोसिटी, एका स्मॉल टाईम इंटरव्हलसाठी. ही लिनियर व्हेलोसिटी आणि इकडे काय असणार आहे, अँग्युलर व्हेलोसिटी. मग ह्या लिनियर व्हेलोसिटी आणि अँग्युलर व्हेलोसिटीमध्ये एक रिलेशन आहे, v = v बार = ω बार × r बार. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. एक पॉईंट राहिला होता माझ्याकडून चुकून. एका स्मॉल टाईम इंटरव्हलसाठी ह्या पार्टिकलकडे जो सर्क्युलर मोशन करतोय त्याच्याकडे काय आहे, लिनियर व्हेलोसिटी आहे, तो स्ट्रेट जाणार आहे एका स्मॉल टाईम इंटरव्हलसाठी, म्हणजेच त्याच्याकडे लिनियर व्हेलोसिटी आहे. मग रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलोसिटी आणि अँग्युलर व्हेलोसिटी इज ω बार × r बार. त्याचा व्हेक्टर स्केलर फॉर्म आहे v = rω. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, v = rω. दिस इज द रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलोसिटी अँड अँग्युलर व्हेलोसिटी. रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलोसिटी अँड अँग्युलर व्हेलोसिटी काय, v = rω. v = rω. रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलोसिटी अँड अँग्युलर व्हेलोसिटी, v = rω. v = rω. ओके. मग ही
मॅग्निट्यूड मला मिळाली रेडियल ॲक्सलरेशनची आर, रेडियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर आर. मग आपल्याला माहिती आहे व्ही इज इक्वल टू आर ओमेगा, म्हणजेच ओमेगा इज इक्वल टू व्ही अपॉन आर, म्हणजेच ओमेगा स्क्वेअर इज इक्वल टू व्ही स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर. मग इथं जर मी ते पुटअप केलं तर मला मिळणार रेडियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर म्हणजेच व्ही स्क्वेअर अपॉन आर स्क्वेअर इंटू हा आर, आर आर कट झाले, म्हणजेच रेडियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू व्ही स्क्वेअर अपॉन आर. रेडियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर आर, रेडियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू व्ही स्क्वेअर आर. आता ह्याच्यावरून तुम्ही परत व्हॅल्यू काढू शकता, ओमेगा इज इक्वल टू व्ही अपॉन आर, म्हणजेच आर इज इक्वल टू व्ही अपॉन आर. देन इथं जर मी पुटअप केली तर मला मिळणार रेडियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू, स्क्रीनमध्ये दिसतंय का इथे, रेडियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू व्ही स्क्वेअर अपॉन आर, म्हणजेच काय व्ही अपॉन आर. व्ही वी कॅन्सल, देअरफॉर रेडियल ॲक्सलरेशन ह्या दोघांमध्ये सॉरी ओमेगा इज इक्वल टू व्ही अपॉन आर, म्हणजेच आर इज इक्वल टू व्ही अपॉन ओमेगा. ठीक आहे. मग हे जर मी इथं पुटअप केलं तर मला मिळणार, ठीक आहे, इथे जर मी पुटअप केलं तर मला मिळणार काय व्ही स्क्वेअर अपॉन आर, म्हणजेच काय व्ही अपॉन ओमेगा. व्ही वी कॅन्सल, म्हणजेच व्ही ओमेगा. ठीक आहे, व्ही ओमेगा. दिस इज ऑल्सो रेडियल ॲक्सलरेशन, दिस इज ऑल्सो मॅग्निट्यूड ऑफ रेडियल ॲक्सलरेशन and this is also magnitude of radial acceleration. ठीक आहे, लक्षात ठेवायचं त्याचं वेक्टर फॉर्म काय, आर ए बार इज इक्वल टू मायनस ओमेगा स्क्वेअर आर बार. स्केलर फॉर्म कोणते त्याचे, रेडियल ॲक्सलरेशनचे किंवा त्याची मॅग्निट्यूड कशी काढतो, रेडियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू ओमेगा स्क्वेअर आर किंवा रेडियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू व्ही स्क्वेअर अपॉन आर आणि रेडियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू व्ही इंटू ओमेगा. हे काय त्याची मॅग्निट्यूड. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. पुढे आपल्याला एक पॉईंट पाहायचा आहे, सेंट्रिपिटल फोर्स. त्यावेळेस हे फॉर्म्युले तुमच्या लक्षात राहू द्या किंवा एका पेजवरती नोट करून ठेवा. ओके, हे झालं आपलं UCM. ठीक आहे, आत्ता आपण पॉईंट पाहिला UCM. युनिफॉर्म सर्क्युलरमध्ये आपण एक टाईप पाहिला ॲक्सलरेशनचा. डायरेक्शन चेंज झाल्यामुळं UCM मध्ये किंवा सर्क्युलर मोशनमध्ये डायरेक्शन चेंज झाल्यामुळं जे ॲक्सलरेशन होतं त्या ॲक्सलरेशनला आपण रेडियल ॲक्सलरेशन म्हणतो किंवा सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन म्हणतो. आणि सेंट्रिपिटल ॲक्सलरेशनचे डायरेक्शन कसे असते, टुवर्ड द सेंटर. सर्क्युलर मोशनमध्ये डायरेक्शन चेंज झाल्यामुळं जे ॲक्सलरेशन होतं त्याला म्हणतो आपण रेडियल ॲक्सलरेशन. आता असं नाही की असं पॉसिबल नाही आहे की जगामध्ये ज्या काही मोशन असेल सर्क्युलर मोशन त्या UCMच असतील. ठीक आहे, प्रत्येक पार्टिकल एकाच कॉन्स्टंट स्पीडमध्ये सर्कम्फरन्स भोवती सर्क्युलर मोशनमध्ये फिरत असेल असं तर काही शक्य नाही आहे. मग जर एखादा पार्टिकल कॉन्स्टंट स्पीडमध्ये सर्क्युलर मोशनमध्ये फिरत नसेल तर त्या मोशनला आपण म्हणतो नॉन UCM. जर एखादा पार्टिकल सर्क्युलर मोशनमध्ये फिरत असेल आणि त्याचं जर स्पीड कॉन्स्टंट नसेल तर त्या मोशनला म्हणतो आपण नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आता सपोज हा एक पार्टिकल आहे जो सर्क्युलर मोशनमध्ये फिरतोय पण त्याची मॅग्निट्यूड, व्हेलोसिटीची मॅग्निट्यूड कॉन्स्टंट नाही. ए या ठिकाणी असताना तो पार्टिकल त्याची व्हेलोसिटी आहे V1. पार्टिकल बी या ठिकाणी आला त्याची व्हेलोसिटी चेंज झाली V2. पार्टिकल सी या ठिकाणी आला त्याची व्हेलोसिटी झाली V3. पार्टिकल डी या ठिकाणी आला त्याची व्हेलोसिटी झाली V3. म्हणजे प्रत्येक पॉइंटला त्याची व्हेलोसिटीची मॅग्निट्यूड काय होते, चेंज होते. डायरेक्शन तर चेंजच होणार आहे. एक लक्षात ठेवायचं, जगामधले कोणतेही सर्क्युलर मोशन असेल तर त्याच्यामध्ये
डायरेक्शन तर कंटिन्युअसली चेंज होणार आहेच, म्हणजे त्याच्यामध्ये रेडियल ॲक्सलरेशन 100% असणार आहे, 101%. जगामध्ये कोणतीही सर्क्युलर मोशन असेल तर त्याच्यामध्ये रेडियल ॲक्सलरेशन तर 100% असणारच आहे. पण जर त्याच्यामध्ये सर्क्युलर मोशनमध्ये व्हेलोसिटीची मॅग्निट्यूड जर कॉन्स्टंट नसेल तर त्याला म्हणतो आपण नॉन युसीएम. डायरेक्शन चेंज झाल्यामुळे जे ॲक्सलरेशन होतं त्याला म्हणतो आपण रेडियल ॲक्सलरेशन. आता मॅग्निट्यूड चेंज झाल्यामुळं, व्हेलोसिटीची मॅग्निट्यूड चेंज झाल्यामुळे जे ॲक्सलरेशन असतं त्या ॲक्सलरेशनला म्हणतो आपण टँजेन्शियल ॲक्सलरेशन. टँजेन्शियल ॲक्सलरेशन A/T. ठीक आहे. आणि टँजेन्शियल ॲक्सलरेशन कशामुळे होतं? मॅग्निट्यूड चेंज झाल्यामुळं, व्हेलोसिटीची मॅग्निट्यूड चेंज झाल्यामुळे जे ॲक्सलरेशन होतं त्याला म्हणतो आपण टँजेन्शियल ॲक्सलरेशन. आता त्याची डायरेक्शन, जर व्हेलोसिटी इन्क्रीज झाली, जर हा नॉन युसीएम आहे, जर व्हेलोसिटी काय झाली इन्क्रीज, तर व्हेलोसिटीची आणि टँजेन्शियल ॲक्सलरेशनची डायरेक्शन काय असते? सेम. व्हेलोसिटी जर इन्क्रीज झाली तर व्हेलोसिटीची आणि टँजेन्शियल ॲक्सलरेशनची डायरेक्शन काय असते? सेम. म्हणजे ही व्हेलोसिटीची डायरेक्शन आणि ही टँजेन्शियल ॲक्सलरेशनची डायरेक्शन. पण व्हेलोसिटी जर डिक्रीज झाली तर ही व्हेलोसिटीची डायरेक्शन आणि टँजेन्शियल ॲक्सलरेशनची त्याला अपोजिट डायरेक्शन. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. व्हेलोसिटी इन्क्रीजेस, देन टँजेन्शियल ॲक्सलरेशन and velocity direction same. Velocity decreases, then velocity and tangential accelerations direction काय असणार आहे? अपोजिट. ओके. आता त्याची मॅग्निट्यूड काय असणार आहे? टँजेन्शियल ॲक्सलरेशनची मॅग्निट्यूड असणार आहे. टँजेन्शियल ॲक्सलरेशन कशामुळे होतं? व्हेलोसिटी चेंज झाल्यामुळं. मग टँजेन्शियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. टँजेन्शियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. ठीक आहे, ही झाली त्याची मॅग्निट्यूड. आता टँजेन्शियल व्हेलोसिटी आणि ह्या अँग्युलर व्हेलोसिटीमध्ये रिलेशन मी तुम्हाला सांगितलं की व्ही इज इक्वल टू आर ओमेगा. मग साहजिक आहे, जर व्हेलोसिटी लिनियर व्हेलोसिटी त्या पार्टिकलची टँजेन्शियल किंवा लिनियर व्हेलोसिटी चेंज झाली, साहजिक आहे अँग्युलर व्हेलोसिटी पण काय होणार आहे? चेंज होणार आहे. ठीक आहे. टँजेन्शियल ॲक्सलरेशन कशाने दाखवतो? A/T. त्याची मॅग्निट्यूड टँजेन्शियल ॲक्सलरेशन इज इक्वल टू रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. डायरेक्शन त्याची सांगितली, व्हेलोसिटी जर इन्क्रीज देन टँजेन्शियल ॲक्सलरेशन अँड व्हेलोसिटी डायरेक्शन सेम. बट व्हेलोसिटी डिक्रीज झाली तर टँजेन्शियल ॲक्सलरेशन आणि व्हेलोसिटीची डायरेक्शन एकमेकाला काय असते? अपोजिट. म्हणजे इथं जर व्हेलोसिटी डिक्रीज झाली तर व्हेलोसिटीची ही डायरेक्शन आणि टँजेन्शियल ॲक्सलरेशनची ही डायरेक्शन, व्हेलोसिटी डिक्रीज झाली तर. आता अजून एक गोष्ट पहा, व्हेलोसिटी इन्क्रीज होऊ द्या किंवा डिक्रीज होऊ द्या, एकतर टँजेन्शियल ॲक्सलरेशनची डायरेक्शन अशी असेल किंवा अशी असेल. या पॉईंटला एकतर अशी असेल किंवा अशी असेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, टँजेन्शियल ॲक्सलरेशन आणि रेडियल ॲक्सलरेशन, टँजेन्शियल ॲक्सलरेशन अँड रेडियल ॲक्सलरेशन एकमेकाला काय असणार आहे? परपेंडिक्युलर. टँजेन्शियल ॲक्सलरेशन आणि रेडियल ॲक्सलरेशन एकमेकाला काय असणार आहे? परपेंडिक्युलर. ओके.